उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून अलका डॉकीज चौकात आंदोलन करण्यात आलंय. महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनात भूखंडाच्या विषयावरून केलेली टाळाटाळ या विरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. महत्वाचे मुद्दे बाजूला ठेवून दुसरे जुने मुद्दे बाहेर काढले जात आहेत. जुने विषय काढून हे अधिवेशन भरकटवले जात आहे असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केलाय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा जुने विषय काढून हे अधिवेशन भरकटवलं जात आहे असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केलाय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित राजीनामा द्यावा यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. नागपुरातील 110 कोटींचा भूखंड स्वतःचे बिल्डर जे या मिंदे सरकारला धार्जिणे आहेत अशा बिल्डरांना हा गरिबांचा गोरगरिबांचा ज्या ठिकाणी झोपडपट्टीवासियांची घरं तयार होणार होती असा हा 110 कोटींचा भूखंड नागपूर शहरामधील फक्त 2 कोटींना विकला गेला. हे सरकार विकत घेण्यासारखं सरकार आहे का? आधीच या सरकारातले सर्व आमदार हे 40 खोक्यांना 50 खोक्यांना अनेक खोक्यांना विकलं गेले. आता हे भूखंड विकायला लागलेले आहेत आणि या भूखंड विकल्याच्या विक्रीतून जो पैसा त्यांचा सरकार स्थापण्याला खर्च झाला आहे तो स्वतःच्या परत खिशात घालण्याकरता तयार करतात की काय अशी या ठिकाणी धार्जिणी साई अख्ख्या महाराष्ट्राची झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देणं क्रमप्राप्त आहे. हा महाराष्ट्रातला भूखंडाचा विषय दिल्लीतल्या पंतप्रधानांपर्यंत गेलेला आहे. देशातले पंतप्रधान स्वतःला अतिशय धुतल्या तांदळासारखे म्हणून वावरतात तर त्यांनी नेमलेले मुख्यमंत्री या प्रकारची भूखंड विक्री करून कोणाच्या खिशात हे पैसा जातोय याची चौकशी होणे क्रमप्राप्त आहे. इतर आमदारांवर किरकोळ गोष्टीसाठी SIT स्थापन करायची आणि मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोटाळ्याची चौकशी कोणी करायची? ही चौकशी लावायची कोणी? विधानसभेचे अध्यक्ष झोपलेत की काय? विरोधी पक्षाचे सर्व आमदारांनी या चौकशीची मागणी केली परंतु आदित्यसाहेब ठाकरेंवर ज्या जुने पुराने विषय जे लोप पावलेले आहेत हा विषय बाहेर काढून विषय कुठेतरी भरकटवायचा आणि नको त्या विषयावर SIT लावायची. त्यापेक्षा गोरगरिबांचा भूखंड ज्या बिल्डरांच्या घशात ज्यांनी घातला त्यांची चौकशी या भूखंडाच्या श्रीखंड खाणाऱ्यांची होणं क्रमप्राप्त असताना सुद्धा याकडे डोळे झाक करताना इतर विषय बाहेर काढले जातात. म्हणून आज शिवसेना पुणे शहराच्या वतीनं पुणेकर नागरिकांची मागणी लावून धरली आहे की भूखंडाचं श्रीखंड खाणाऱ्या मुख्यमंत्र्यांची चौकशी झालीच पाहिजे. अनेक आमदार या ठिकाणी अधिवेशनाच्या ठिकाणी सभागृहाच्या बाहेर पायऱ्यांवर आंदोलनं करत होती. सुट्टीच्या दिवशी आंदोलन घेण्याचं कारण हे की रोज आमदार आंदोलनं घेत आहेत. कार्यकर्त्यांना आज रायवरचा वाव मिळाला म्हणून आज रायवरचा हक्क आम्ही आज गाजवला. एकही दिवस आम्ही या सरकारला सुट्टी देणार नाही. ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी आंदोलन होत राहणार. मुळामध्ये कोर्टाने आदेश दिलेला असताना देखील कोर्टाचा अवमान करणाऱ्या या मुख्यमंत्र्याचा तात्काळ राजीनामा घ्यायला पाहिजे वास्तविकता, कारण कोर्टाचा अपमान केलेला आहे त्यांनी. आणि ज्या पद्धतीने कर्नाटकचा प्रश्न असू द्यात इतर प्रश्नावरती यांच्यावर मुकळून बसले दिल्लीचे मिंदे भूखंडाचा श्रीखंड खाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजीनामा द्या. अरे भूखंडाचा श्रीखंड खाणाऱ्या